चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठी खाद्य विश्वातल्या 2 दिग्गज शेफ. यामधली एक आहे पारंपरिक पदार्थ करण्यात माहीर, तर दुसरीच्या स्वयंपाकघरात नांदते मॉडर्न खाद्य संस्कृती. तुमच्या आवडीच्या या दोघीही जर एकत्र आल्या तर काय होणारच ना काहीतरी खास. नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज कन्फ्यूज झालात ना? मधुराज रेसिपीज नाही आहे, मधुरा इकडे आपल्या किचनमध्ये आलेली आहे आणि आपल्याला ती छान 2 रेसिपीज दाखवणार आहेत आणि ते पण पावसाळा स्पेशल. तर मी पुन्हा तर तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही, तरी पण मधुरा नमस्कार. तर पावसाळा सुरूच आहे, म्हणजे आपण आता पावसाळ्याच्या अनुषंगाने रेसिपी करतोय. तर मी दाखवणार आहे 2 भजी, तर तू काय दाखवणार आहेस? मी पण भजीचाच प्रकार दाखवणार आहे, पण थोडंसं फ्युजन. ताई पारंपरिक करतात म्हणून मग मी थोडंसं म्हणजे बरोबर, म्हणजे मी ताई म्हणून मी थोडंसं असं दाखवणार आहे आणि तू जरा मॉड स्टाईल मध्ये. ओके, पण मला आज ताईंच्या हातचं खायला मिळणार आणि मला मधुराच्या हातचं. तर आधी गॅस सुरू करूया. तर आधी आपण घेऊया, इथे बटाटे घेतलेत आपण. मी 3 बटाटे किसून घेतलेले आणि ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली 2-3दा आणि ते घट्ट पिळून घेतलेले. त्यानंतर ह्यात घेतोय आपण चण्याचं पीठ. लागेल तेवढं घेणार आहे, जास्त नाही घालायचं आहे, कारण तिची कुरकुरीत झाली पाहिजे. तर आधी आपण 1-2 टेबलस्पूनच घेऊया आणि मग नंतर लागलं तर बघूया. थोडीशी कोथिंबीर जरा मला जास्तच आवडते, तुला जर माहिती असेल तर. आणि ती छान दिसते पण, आणि तो पदार्थही खूप छान लागतो. त्याच्यानंतर आपला साठवणीतला मसाला जो घरी असतो, किंवा लाल मिरची पावडर घालूया आपण अर्धा टीस्पून. त्यानंतर पाव चमचा आपण घेतोय हळदी पावडर. जिरं आपण सिमला मिरचीला यूज करूया आणि इकडे घेणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ. म्हणजे साधारण आपण खेकडा भजी म्हणतो, पण ती बटाट्याची खेकडा भजी. बरोबर, म्हणजे ती आता बघ, मी म्हणजे कुठे पाणी घालणार नाहीये, जस्ट असंच मिक्स करायचंय आणि करायचंय आपल्याला. तर मला मधुराने विचारले की सुरुवात केव्हापासून केली. तर जेवणाची आवड तर पहिल्यापासून होतीच, प्रश्नच नाही. म्हणजे माझी आजी होती, ती सुगरण होती, त्यामुळे आजी, आणि मी लहानाची मोठी माझ्या आजीकडे झाली, त्यामुळे आजी काही पदार्थ करायला बसली तर ती कधी मला, म्हणजे बाकीच्या कोणाला एंट्री नाही, पण मला किचनमध्ये एंट्री असायची. आणि मग तशी ती आवड लहानपणापासूनच होती. मग लहान असतानाच म्हणजे कॉलेजमध्ये जायला लागल्यावर पण चायनीज, पुरणपोळी म्हणा, हे सगळं केलं. पहिला मुलगा झाला मला, त्याच्यानंतर मी पुन्हा कुकिंग क्लासेस जाऊन करायची आणि मग येऊन पुन्हा इथे क्लासेस घ्यायची. असं करता करता मग कॅटरिंगचं सुरू केलं थोडंसं. ते झाल्यावर 2012ला मी यूट्यूबवरती रेसिपीज करायला सुरुवात केल्या. पण यूट्यूबमध्ये आपल्याला सिनियर मॅडम ह्या आहेत. बरोबर. मला वाटतं तू कधीपासून सुरुवात केली? माझी सुरुवात 2009ला झाली. जवळपास 10 वर्षांचा प्रवास आहे माझा पण डिजिटल मीडियावर. गुड. पण कसं काय हे सुचलं कसं तुला की आपण हे करावं, असं कसं वाटलं? 2009ला ऍक्च्युअली मी होते अमेरिकेमध्ये. अच्छा. तिथे मी जॉब वगैरे करायचे आणि मग मुलगी झाल्यावर जॉब सोडला. अच्छा. आता जो मोकळा वेळ मिळायचा त्यामध्ये मी रेसिपीज बघायचे युट्यूबवर. भरपूर पदार्थ बघायला मिळायचे, साऊथ इंडियन, गुजराती, चायनीज, कॉन्टिनेंटल. पण जेव्हा पुरणपोळी, मिसळ पाव, एकही पदार्थ नव्हता. आणि म्हणून म्हणलं की चला आपण मराठी पदार्थांचा झेंडा तरी युट्यूबवर उभावा. आणि या प्रामाणिक उद्देशाने चालू झालं की मराठी पदार्थ जगभरात लोकांना समजले, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. एक्झॅक्टली ते. बरं, मधुराज रेसिपीज आपलं हे तुझं पुण्याला आहे ना? तू पुण्यात राहते ना? ओके. म्हणजे पुणा आणि बॉम्बे, म्हणजे ते मुंबई पुणा वगैरे पिक्चर्स असं आपलं झालेलं वाटतं. हो, माझं MPM सारखं झालंय आणि तसंच आहे. मुंबईला मी येतच असते, पुणे मुंबई पुणे चालू असतं. मग आमच्या आता स्टुडिओमध्ये यायला काहीच हरकत नाही, सारखं मला आवडेल. तेल मस्तपैकी तापलं होतं आणि नंतरच आपण भजी करायला सुरुवात केलेली आहे. अच्छा, मी आता दुसरी भजी करायला घेणार आहे. तर मी सांगते की ह्याच्यामध्ये काय काय घालणार आहे ते. मी ह्याच्यामध्ये सिमला मिरची, जर तू मला मदत केलीस तरी चालेल, म्हणजे मी तुझ्या रेसिपीजला तळायला मदत करीन. हो की नाही? मग तू ह्याच्यामध्येच, मला वाटतं आता हे आपण तळतोय की नाही, तर आता ह्याच्यामध्ये सिमला मिरची घालूया. मी इकडे 3 सिमला मिरच्या घेतल्यात, लांब्या आणि अगदी बारीक फाईन लांब कापून घेतलेत. चण्याचं पीठ घाल थोडंसं, बस बस बस. त्याच्यानंतर कोथिंबीर, खूप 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 खूप. आणि आपला मसाला
किंवा रेड चिली पावडर. हा आमचा मिक्स मसाला. मस्त आहे. बस थोडंसं मीठ आणि आपण ह्याच्यात जिरं घालूया. येस. आता हे आपण असं थोडंसं हातानेच कुस्करून घेऊया. ह्यात आपण थोडंसं पाणी घालूया. मला थोडंसं पाणी, हां अगदी थोडं घाल, म्हणजे 1 स्पून जरा हे कोट, हा बाइंडिंगसाठी एक तर थोडंसं कोट चढायला त्याला, अजून थोडं घाल. बस चलो हे झालेलं आहे. आता मी जरा हात धुवून येते आणि हे इकडचं आवरूया. मग आपण ही काढून घेऊया भजी. ही भजी टाकूया आणि लगेच मधुराच्या रेसिपीजला आपण सुरुवात करणार आहे. तर थोडी 5 मिनटं वाट बघायची. तर 5 मिनिटात आम्ही परत आलेलो आहोत आणि भजी ऑलमोस्ट ही झालेली आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे ना आपल्याला, म्हणजे माहिती आहे की एखादा पदार्थ झाला की तळलेला की तो वरती आपोआप येतो, हलका होतो. तर आपण आता ही भजी काढून घेऊया. आणि भजी जबरदस्त दिसतात. छान दिसतात ना. हां मी आता ही भजी इकडे टाकणार आहे तेलात आणि तोपर्यंत तुझं स्टेप सुरू कर, म्हणजे तू सुरुवात कर तोपर्यंत मी इकडे हे काम करते. पनीर पॉपकॉर्नची तयारी करते. तर इथे पनीर आहे. पनीर असं साधारण 250 ग्रॅम आहे. मोठ्या मोठ्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं. हे आधी मॅरिनेट करायचं. अच्छा, ह्याला आता काय मसाला लावून घेणार आहेस मसाला का? लावते. ओके. कारण जरी वेस्टर्न डिश असली तरी तिखट काही आपलं सुटत नाही. त्यामुळे थोडंसं लाल तिखट, चाट मसाला थोडासा घालायचा. चाट मसाला थोडासा खारट असतो त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी थोडं घ्यायचंय. हां अगदीच. म्हणजे ह्या कशा महत्त्वाच्या टिप्स असतात आणि ह्या टिप्स तुम्हाला नेहमी आमच्या रेसिपीमधनं समजतच असतात. म्हणजे आता हा पनीरला मसाला असा व्यवस्थित कोट करून झाला की बॅटरमध्ये ॲक्च्युली घातलं तर हा मसाला त्या बॅटरमध्ये मिक्स होऊन जातो. तर ते टाळण्यासाठी काय करायचं, यामध्ये 1 चमचाभर आपण मैदा भुरभुरायचं. म्हणजे हा जो मसाला आहे तो इंटॅक्ट राहतो पनीरमध्ये आणि बॅटरमध्ये सुटत नाही. आता काय करायचं आपल्याला? आता हे पनीर व्यवस्थित कोट करून झालं मैद्यामध्ये की हे बाजूला ठेवूयात. ओके. आणि एका बाउलमध्ये आता बॅटर बनवायचं. तर बॅटरसाठी काय करायचं, 1 कपभर मैदा घ्यायचं, 1/2 कप कॉर्नफ्लॉर घालायचं. अच्छा, 1 कप मैद्यामध्ये 1/2 कप कॉर्नफ्लॉर घेतलंय आपण. आणि मीठ, थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर करून घ्यायचं. थोडंसं दाटसर बॅटर करायचं म्हणजे याचं कोटिंग व्यवस्थित ह्याला कोट झालं पाहिजे ते. तर आता हे पण ऑलमोस्ट झालेलं आहे, कारण सिमला मिरची पण काय लगेचच शिजते आणि ह्या पण छान अशा वरती आलेल्या आहेत. म्हटलं मी काय करते, गॅस थोडा कमी करते, कारण मी बंद करत नाही, कारण इकडे आपल्याला सगळं तळणीतलंच खायचं आहे. कारण मस्त गरमागरम भजी आणि मान्सून स्पेशल येस मान्सून स्पेशल. आणि आम्ही करणार होती पार्टी, फक्त आता मी सांगणार आहे की पाऊस जरा पडू देत म्हणजे अजून मजा येईल. आता ही आपली सिमला मिरचीची पण भजी पण झालेली आणि ही पण झालेली आहे. आता आपण मधुराच्या छान रेसिपीज करणार हे बॅटर पण ऑलमोस्ट तयार आहे ना. आता यामध्ये आपण हे पीस घालूयात पनीरचं. आता काय करायचं आपल्याला? आता हे बॅटरमध्ये छान असं कोट झालं पनीर. ओके. मग आता एक काम करूया, आता मी मधुराला मस्तपैकी मदत करणार आहे. तू हे तिकडे ठेव, मी हे इकडे ठेवते. तू मला 1-1 पीस, मी याच्यात टाकू 1-1 पीस? हो हो. ओके चलो. इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्याला असं मस्तपैकी लावलेले आहे आणि आपण असा 1-1 पीस ह्याच्यात घालणार आहोत. दोघांनी मिळून केलं तर फटाफट पटकन झालं ना. Yes. आणि मजा येते जरा असं गप्पा मारत रेसिपी करा. मी अशा वेळेला कितीही डिशेस करायचं असेल ना मला काही वाटत नाही. आता मी हे तळून घेते, तू ती प्लेट इकडे घे. फक्त मला सांग की कुठपर्यंत ते तळायचे आहेत ते अजून होऊ देत ना छानसं असं गोल्डन ब्राऊन. नॉन व्हेजिटेरियन्स लोकांना नेहमी नॉनव्हेज खायचं असतं, पण जर तो व्हेजचा दिवस आला, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला श्रावण महिना आहे किंवा उपासच आहे आणि घरात नॉनव्हेज करायचंच नाही, त्याच्या वेळेला ही मस्त रेसिपी आहे. हे बाई हे झालेलं आहे ना ऑलमोस्ट झालं. येस. मी आता हे काढून घेते. मस्त असा खरपूस रंग आला पाहिजे. छान खरपूस रंग आणि छान असा मस्त इकडे सुगंध सुटलेला आहे. मी आता बघणार आहे की कधी आपला एपिसोड संपतो आणि मी हे टेस्ट करते आहे. आपण हे काढूया आधी. मग गॅस मी असाच बारीक ठेवणार आहे, बंद करत नाही आहे. हे इकडे ठेवून देऊया आपण आणि हे पण तयार आहे. आता काय रेसिपी? आता व्हेज पॉप. व्हेज पॉप्स. त्यासाठी उकडलेला आणि मॅश केलेला बटाटा घ्यायचा. किती बटाटे आपण इकडे घेतले? 2 आहेत. दोन बटाटे घेतलेले आपण मध्यम आकाराचे आणि ते व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. त्यानंतर ढोबळी मिरची आहे
अगदी छान अशी बारीक चिरलेली आहे. गाजर पण गाजर पण छान बारीक किसून घेतलेलं आहे. म्हणजे ते पॉप्स मधून भाज्या बाहेर येत हां. तळताना वगैरे, त्याला बाइंडिंग चांगलं येतं. त्यानंतर कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घाला. घालूनच टाकते. त्यानंतर इथे पोहे आहेत, पोहे भिजवून घेतलेत मी स्वच्छ धुवून, त्यातलं पाणी काढून घेतलं. पण इथे आपण पातळ घेतलेत का जाड पोहे घेतलेत? हे पातळ पातळ आहेत. पोहे, अच्छा. राईट. जाड वापरले तरी चालेल, पण पोह्यांमुळे काय होतं ना, खुसखुशीत होतात पॉप. अच्छा, म्हणजे पोह्यांमुळे खुसखुशीत आणि बाइंडिंग पण येतं का? बाइंडिंग पण येतं, ओके. खुसखुशीत पण होतात आणि त्याला क्रंच चांगला येतो. आता आपण चिली फ्लेक्स घालूयात. वेस्ट सगळे टाकले मी तिखट करण्यात. तिखट मस्त चटपटीत आणि गरमागरम चहा असणार आहे आपल्याबरोबर आता. मिक्स्ड हर्ब्स. हां. त्यानंतर काळं मिरी, काळं मिरी पावडर, म्हणजे चांगलं मस्त झणझणीत होणार आहे. मीठ चवीप्रमाणे. या सगळ्याला बाइंडिंग येण्यासाठी पुन्हा एक 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे. ओके. आता हे मस्त असं मस्तपैकी मिक्स करायचंय. अच्छा, आणि मिक्स हां. करताना थोडस असं करून करायचं, नाहीतर मग जेव्हा तेलात सोडतो हां. तेव्हा ते सुटतात. अच्छा. त्यामुळे थोडस कणिक मळतो तसं मळून घ्यायचं. झाले छान मिक्स. येस, हे परफेक्ट असं मिक्स झालं. आता याचे छोटे छोटे बॉल बनवायचे. ते साधारण गुलाबजाम बनवतो त्यापेक्षा, किंवा लिंबा एवढे. पुन्हा आता बॅटर वेगळं बनवायची गरज नाही, जे आपण आधीचं पनीर मगाशी आपण केलेलं तेच आपल्याकडे आहे. थांब, मी करते पाहिजे, तू ते काम कर. आणि तेल गरम आहे. येस, तेल गरम करायला ठेवलेलेच आहे, म्हणजे काय वेळ लागायला नको, पटकन सगळं होऊन जाईल. ऑलमोस्ट डन. लास्ट पटापट झालं दोघांनी मिळून केल्यावर. मग आता मला एक सांगतो, मी तर यांना भरपूर चटण्या दाखवलेल्या आहेत आणि तुझ्या पण चटण्या मी भरपूर बघितलेल्या आहेत. तर आपण आता ह्याच्याबरोबर काय असं जाईल आता छान असं? मस्त करूयात झटपट डिप. अच्छा, मग आता हे आपण तळून घ्यायचंय, तोपर्यंत वाट बघायचंय आणि तोपर्यंत आपण इकडे लगेच डीपची तयारी करूया. त्यासाठी 5 मिनिटं वाट बघायची. मधुरा, रेसिपीचा कलर ओके? थोडस आणखी होऊ दे, एखाद मिनिटभर. ओके. तोवर मी डिप ठीक बनवते. आहे, चालेल चालेल. अगदी सोपी रेसिपी आहे. तर काय करायचं, मेयोनीज घ्यायचं. अच्छा, आता याला काही मेजरमेंटची गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे प्रत्येक जिन्नस कमी जास्त करू शकता. थोडासा टोमॅटो सॉस. तरी मला वाटतं आपण इकडे 2-2 टेबलस्पून घेतलं असेल ना, अंदाज तरी त्यांना सांगायला लागतो. आणि एखाद चमचाभर चिली सॉस. दॅट्स इट. आता हे मिक्स करायचं. झटपट असं हे डीप तयार होतं. आता मी काढू का हे? येस, झालेलं. चल, आता आणि हे डीप पण खूप फटाफट तयार होतं. आणि तुम्हाला हवं तर आणखी एक स्टेप पुढे जाऊन तुम्ही काळी मिरी किंवा चिली फ्लेक्स घालू शकता. सगळं झालेलं आहे, गॅस बंद करूया. डीप पण सुंदर आहे, सगळं छान आहे. तुम्हाला हे सगळ्यांना करायचं आहे. पण जाऊ नका कुठे, मी तुमच्यासाठी छोटीशी गिफ्ट आणते. अरे वा, म्हणजे मला आज आयता रेसिपी पण खायला मिळणार आणि गिफ्ट पण. अगं ये जा ना, किती एपिसोड करूया आपण असे? भरपूर करायचे का? भरपूर करूया. ठीक आहे, आज मला गिफ्ट आहे. हे छोटस गिफ्ट माझ्याकडे. अरे वा, मधुराज गोडा मसाला आणि सगळे मसाले. तू आज मला मसाले दिलेत. हे मसाले ना खूप छान आहे, कारण मला आज गिफ्ट मिळालेत. तर तुम्ही हे नक्की मसाले वापरून बघायचे आणि आम्हाला कळवायचे सगळ्यांना. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. येस.